कधीतरी पूर्वजांनी सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवत जावा, नाहीतर त्याचा परिणाम मृत्यूला देखील आमंत्रण देऊ शकतो. ती काळ रात्र, एक भयकथा. पण आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आत्ताच करा. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. सूर्याजी, ओ सूर्याजी. इकडे गावामधला व्यक्ती सूर्याजीला जोर जोरात ओरडून बोलवत होता. त्या क्षणी सूर्याजी घरातून बाहेर आले आणि बोलू लागले, अरे बोल की, काय झालं? तसंच तो गावामधला व्यक्ती सांगू लागला, अहो दादा, तुझ्या शेतीमधले ते सगळे कामगार आणि मुख्य म्हणजे तो ट्रॅक्टर मालक हा निघून गेला बघ. काय? सूर्याजी बोलला. त्या गावकऱ्यांनी सांगितले, त्या ट्रॅक्टर मालकाची आई आत्ताच गेली, त्याला देखील आत्ताच कळले. आणि हो, संध्याकाळपर्यंत थांबणं त्याला शक्य नव्हतं, म्हणून तो मजुरांना घेऊन गेला. बर, मी बघतो काय करायचं. सूर्याजीने त्या गावकऱ्याला सांगितले आणि घराच्या आतमध्ये आले. आपल्या पत्नी मोहिनीला बोलवले आणि घडलेला सगळा प्रकार सांगितला. तशीच मोहिनी बोलली, हे बघा, मला काय बी माहित नाही, पण तुम्ही जाऊन या बघा लवकर. सूर्याजी हे आपल्या शेतामध्ये जाऊन आले. त्यांच्या शेतीचं सांगण्याचं वर्णन म्हणजेच मोठी ऊसाची शेती, तीही रस्त्यालाच लागून होती. आणि सगळ्यात मुख्य कारण म्हणजे सूर्याजीने नुकताच एक लहानसे का होईना पण शेतात घर बांधायला काढले होते. तेच काम अर्धवट राहिले होते. ट्रॅक्टर मालकाची आई गेल्यामुळे मजुरांनी सगळे सामान तसेच ठेवून हे ट्रॅक्टरमध्ये बसून गेले. सूर्याजीने सगळीकडे बघितले आणि पुन्हा आपल्या घरी आला. त्याने त्याच्या पत्नी मोहिनीला सांगितले, अगं ऐक की, मला आज रातच्याला तिकडे जायलाच लागणार आहे बघ. तसंही सगळं सामान हे बाहेरच पडू नये, चोर बीर आला तर सगळं घेऊन जाईल. काय? अहो तुम्ही जायचं नाही, मोहिनी चिडत बोलली. आणि ती बोलली, तुम्हाला माहिती नव्ह, आज अमावस्या आहे. आणि तेवढ्यातच सूर्याजीने शब्द कापला आणि बोलला, अगं गप्प बस, काय बी बोलू नको, अमावस्या मी नाही मानत त्याला. पण मोहिनी ऐकते कोणती? मोहिनी आणि सूर्याजीमध्ये चांगलेच भांडण झाले आणि शेवटी ठरले की हे दोघं देखील आजची रात्र त्या शेतामध्येच काढणार आहे. पण त्या क्षणी सूर्याजी बोलले, पण अनिकेतचं काय करायचं? अनिकेत म्हणजेच यांचा 3 वर्षाचा मुलगा. त्या क्षणी मोहिनी बोलली, काय करायचं म्हणजे? त्याला बी न्यायचंच की. सूर्याजीला थोडा घाम फुटला आणि शेवटी हे संध्याकाळी आपल्या त्या शेताच्या दिशेने निघाले. इकडे अंधार पडला होता. तसंच कंदिलाच्या प्रकाशामध्ये सूर्याजी आणि मोहिनी त्या तुटक्या मुटक्या घराजवळ पोचले. ते आत्ता जवळपास अर्धेच बांधून झाले होते, पण किमान राहायला का होईना एवढी तर जागाच होती. सर्वात चांगले काम हे झाले होते की तिथे दरवाजा देखील राहिला होता. तसंच सूर्याजी मोहिनीला बोलला, तू जा आतमध्ये राम, मी सगळं महत्वाचं सामान आतमध्येच आणतो. सूर्याजीने सगळं सामान आतमध्ये आणले. या तिघांनी तिथे जेवण केले आणि आपले ते दरवाजा हा बंद केला. ते घर हळूहळू तयार होत होते, पण अचानकच त्यांच्यावर ही वेळ आली, म्हणून त्या नवीन घरात त्यांना ही रात्र काढायला लागणार होती. या रात्रीमध्ये अनिकेतची झोप कधी लागली हे वेगळं सांगायला नको. तसंच मोहिनी सूर्याजीला बोलले, धनी हे बघा, काय बी झालं तरी तुम्ही काही जायचं नाही बाहेर, तुम्हाला सांगून ठेवते. त्याच वेळेला सूर्याजी बोलला, अगं मी कशाला जातोय, आता रातच्याला मी झोपणार आहे बघ. हे तिघही झोपून गेले. साधारण रात्रीचे 12-12:30 वाजले असतील आणि अचानकच बाहेरून आवाज आला, सूर्याजी, अहो आहेत का तुम्ही? सूर्याजीला जाग आली. त्याच वेळेला मोहिनी देखील उठली. मोहिनी बोलली, अहो जाऊ नका तुम्ही, आता उद्या बघायला येईल,
पण त्या क्षणी अचानक एक बाईच्या रडण्याचा आवाज आला. सूर्याजी बोलले, नाही, मला जायलाच लागतंय. आरो कोणाला तरी मदत पाहिजे असेल. एवढे शब्द झालेच होते आणि यावेळेला तर चक्क ओरडण्याचा आवाज येत होता. मोहिनी बोलली, अहो तुम्हाला बोलली ना तुम्ही जाऊ नका. पण मोहिनीचं सूर्याजीने काहीच नाही ऐकलं आणि तो घराबाहेर गेला. त्यांनी जोरात हाका मारले, कोण कोण पाहिजे रे आणि कोण रडतंय? पण कोणताच प्रतिसाद तिकडून येत नव्हता. शेवटी त्याने आपले कंदील काढले आणि थोडे आजूबाजूला पाहिले, पण त्याला त्या शेतीमध्ये कोणती तरी हालचाल दिसली. असे वाटत होते की त्या शेताच्याच पलीकडे त्या रस्त्यावर कोणतरी आहे. स्पष्ट दिसत नव्हते. म्हणून सूर्याजी घराच्या आतमध्ये आले आणि त्यांना सांगितले, मोहिनी हे बघ, हा घे सुरा. कोण आलंच, कोण चोर आलंच तर टाक मारून. तू काही घाबरू नको, मी येतोच. मोहिनीच्या लाख सांगण्यावरून देखील सूर्याजीने काही ऐकलं नाही आणि ते त्या ऊसाच्या शेतीमध्ये निघून गेले. इकडे मोहिनीला चांगलाच घाम फुटला होता. काही काळ गेला असेल पण सूर्याजीचा काही पत्ता नव्हता. इकडे अनिकेतला सोडून जाऊन देखील नव्हते शकत. पण त्या क्षणी आवाज आला, मोहिनी. हा आवाज सूर्याजीचाच होता. मोहिनी जोरात ओरडली, अहो तुम्ही आहात का? पण त्या क्षणी कोणताच प्रतिसाद आणि आवाज बाहेरून येत नव्हता. मोहिनीला चिंता खाऊ लागली आणि तिने धाडसी निर्णय घेतला. तिने तो चाकू तिच्यावर घेतला आणि दरवाजा बंद करून ती तशीच त्या ऊसाच्या शेतामध्ये निघून आली. इकडे ती बोलतच होती, अहो आहात का तुम्ही? कुठे गेलात? मोहिनीचे पावलं हळूहळू जड वाटत होते. ती पटापटा आता चालू लागली होती आणि त्या क्षणी तिच्या समोर हे सूर्याजीच होते. अरे मोहिनी, तू इथं काय करतेस आणि घरी कोण आहे? तशीच मोहिनी बोलली, अहो असं का बोलताय? एवढ्या मोठमोठ्याने मला हाका मारले आणि आता बोलतात घरात कोण आहे? आणि सूर्याजींनी सांगितले, मी कशाला हाका मारतोय? मी तर इथे हुडकतोय, कोण भेटतं की नाही. आणि दोघांनाही समजून गेले की एकतर हा त्यांचा भास होता किंवा कोणी ह्यांच्यावर गंमत केली होती. यांचे बोलणे चालूच होते आणि लांब त्या रस्त्यावरनं खूप साऱ्या आकृत्या हे असे वाटत होते की नाचत गात येत आहेत. तशीच मोहिनी बोलली, धनी हे बघा, मी बोलली होती ना अमावस्या आहे, बघा दिसतंय ना, ते बघा त्या आकृत्या येतात, चला चला इकडून. पण सूर्याजी बोलले, हे बघ, तुझा विश्वास आहे भूतांवर पण माझा नाही. मी तुला सिद्ध करून दाखवेल, भूतभीत काहीच नसतं. थांब आपल्या शेतामध्ये ऊसाच्या. मोहिनी आणि सूर्याजी हे त्या लांबून येणाऱ्या आकृतींकडे पाहत होते. असे वाटत होते की त्यांच्याकडे कंदील होते आणि जवळ येताना ते स्पष्ट दिसू लागले. मोहिनी आणि सूर्याजीला घाम फुटला. याचं कारणच असं होतं की त्यांच्या जवळ त्या रस्त्यावरनं जाणाऱ्या त्या आकृतींच्या तोंडांवर रक्त साठले होते. ते रक्त खाली गळत होते. सर्वात भयभीत दृश्य म्हणजे त्या भूतांच्या आकृत्यांमध्ये स्त्री देखील होत्या. त्यांनी जणू सफेद साडी घातली होती पण त्यांचे केस हे त्यांच्या डोक्यापुढे होते आणि या सर्वांचे पाय हे मागच्या दिशेला होते पण ते येत मात्र पुढे होते. मोहिनी जोरात ओरडणार पण त्या क्षणी सूर्याजीने तिचे तोंड बंद केले. काही भूतांच्या आकृत्या हे हवेत तरंगत हळूहळू तिथून जात होत्या. आता ते यांच्या शेतीला लागून रस्त्यावरून जाणार होते. हे दोघंही खाली बसले आणि लपूनच त्या रस्त्याकडे पाहू लागले आणि त्या क्षणी मोहिनी जोरात ओरडली, अनिकेत! सूर्याजीने देखील पाहिले
आणि त्याला देखील घाम फुटला. तो आश्चर्याने पाहू लागला, कारण की त्यांचा मुलगा अनिकेत हा त्या रस्त्याच्या दिशेने जात होता, किंबहुना तिथेच पोहोचला होता. मोहिनी उठणार त्या क्षणी सूर्याजीने तिचा हात पकडला आणि खाली बसवले आणि बोलला, हे बघ, जाऊ दे, अनिकेत गेला तर, नको लक्ष देऊ त्याच्याकडे. हे धक्कादायक विधान सूर्याजीच्या तोंडातून पडले होते. मोहिनी रडत बोलली, अहो काय बोलताय धनी, तू आपला मुलगा आहे आणि त्याला तर वाचवलंच पाहिजे. पण सूर्याजीने सांगितले, मोहिनी, तो आपला मुलगा नाही, तो त्यांच्यातलंच एक भूत आहे. सूर्याजानी मोहिनीला सांगितले, देवाचे नाव घे, आपल्याला काय बी होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव. हे दोघं पण देवाचे नाव घेऊ लागले आणि हळूहळू त्या भूतांच्या आकृत्या हे तिकडून पुढे सरकत किंबहुना अदृश्य होऊ लागल्या. त्या काळ रात्रीमध्ये कुठेतरी उजेड दिसू लागला. त्या क्षणी मोहिनी पळत पळत आपल्या त्या घराजवळ गेली. पाठोपाठ सूर्याजी देखील आले. मोहिनीने दार उघडले आणि पाहिले की त्यांचा मुलगा अनिकेत हा तिकडे झोपून आहे. ती त्याला मिठीत घेऊन रडू लागली. इकडे सकाळ झाली आणि शेवटी मोहिनीने अनिकेतला प्रश्न केला, बाळा, तुला काही झालं तर नाही ना? पण 3 वर्षाचा अनिकेत काय उत्तर देणार? इकडे सूर्याजींनी पाठवून तिच्या खांद्यावर हात ठेवून सांगितले, काळजी करू नको, त्याला काही झालं नाही. आणि मोहिनी विचारू लागली, मला सांगा, तुमचा भूतांवर विश्वास नव्हता, पण तरी पण तुम्हाला काल कसं समजलं की तो आपला मुलगा अनिकेत नाही? सूर्याजी सांगू लागले, मोहिनी, मला आज बी आठवतंय, माझा बाळ जेव्हा इकडे होता तेव्हा त्याने मला सांगितले होते की अमावस्याला असला प्रकार घडतातच. आणि हो, त्याने मला स्पष्ट सांगितले होते, चुकून देखील या रस्त्याच्या दिशेने जाऊ नको, गेलास तर मारला जाशील. त्यांनी माझ्याकडनं वचन घेतले होते की तू इकडं कधी बी येणार नाही, पण मीही त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की येणार नाही, पण जर काय काम आलं तर नक्की येईल. आणि याच अमावस्याच्या रात्री जसं त्यांनी सांगितलं होतं की अमावस्याला तू इकडे येऊ नको, पण आपल्याला यावं लागलं. आणि हे प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने मी पाहिलं. खरं तर बाबांमुळेच आपण वाचलो बघ, सूर्याजी मोहिनीला सांगत होता. इकडे ती काळ रात्र ही निघून गेली आणि यापुढे मोहिनीने सूर्याजीला वचन दिले की पुढे काय देखील असो, पण तुम्ही अमावस्याला तरी रात्रीच्या शेतात जाणार नाही. म्हणून मित्रांनो, कधीतरी मोठ्यांनी काही सांगितलेली गोष्टी ऐकत चला. कधी कधी ते तुमचा जीव देखील वाचवतील आणि नाही ऐकलं तर अडचणीत देखील टाकतील. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर, फेसबुक आय डीवर किंवा इंस्टाग्राम आय डीवर मला नक्की शेअर करा. भेटूया